बीज भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरा सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित खला ज्ञानेशांच्या ज्ञानमूर्ती साक्षात प्रेम स्वरूपिनम नामदेव दया मूर्ती नाथ मुंदे पुनः पुनः वैराग्येश परममूर्ती देहु क्षत्र निवासिनम तुकाराम महाराष्ट्रम भक्तराज चतुष्टम श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये सदा नाम घोष करु हरि कथा तेने सदा चित्ता समाधान सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असो विठाला प्रस्तुत कीर्तन रूपी सेवे करता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत श्रेष्ठ संत शिरोमणी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाला कलशस्थानी शोभून दिसणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय यांचा 4 चरणाचा नामाचा महिमा सांगणारा अभंग सेवे करता निवडलेला आहे भगवंताचं नामचिंतन का करावं परमार्थ का करावा हे आपल्याला ह्या लॉकडाऊन मध्ये पाहायला मिळालं बघा हा कोरोना आपल्याला भरपूर काही शिकून चाललाय म्हणजे गेला नाही अजून चाललाय हळूहळू जातोय या लॉकडाऊन मध्ये आपल्याला पाहायला मिळालं शिकायला मिळालं की ज्याचा पुण्य शिल्लक आहे तो 14 दिवसानंतर का होईना परत आला आपण म्हणत असतो देव तारी त्याला कोरोना काय मारी कोरोना हे शिकवलं महाराज आपल्याला परमार्थ करावा नाही तर चांगले गेले हो कुठून लागण झाली कशी झाली त्याला जर विचारलं कुठं गेला होता कुठं भेट झाली ते म्हणतं काहीच कळालं नाही परमार्थाची ताकद आहे महाराज तुम्हाला एवढा जाणवला नसेल कोरोना इकडं नाही ना आम्ही लय मार खाल्ला हो तिकडं एवढं कडक लॉकडाऊन होतं आळंदीला पुण्याला महाराज बाहेर एखादा निघला की ना निघला लगेच टोले बसायचे त्याला हा सांगायचं मी महाराज आहे महाराज आहे तर ड्रेस कुठे आहे म्हणे कार्यक्रम नसल्यामुळे काढून ठेवला कोरोना भरपूर काही शिकून गेला आपल्याला तुम्हाला माहिती आहे बरं का खवडे महाराज या लॉकडाऊन मध्ये सगळ्यात जास्त अवघड कुणाचं झालं होतं महाराज लोकांचं चुकीचं आहे काही अवघड झालं नाही आपलं बरं का एक सीझन गेलं तरी 2 वर्ष खातो आपण श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायचे लेकर आहोत आपण विश्वमाऊली ज्ञानोबारायचे लेकर आहोत आपल्याला उपाशी ठेवण्याची ताकद कुणाची नाही आहे आपण उपाशी राहणार नाही तुम्हाला माहिती का सगळ्यात जास्त अवघड कुणाचं झालं 22 मार्चला लॉकडाऊन झालं किती 22 मार्चच्या पहिल्या आठवड्यात ज्याचं नवीनच लग्न झालं होतं त्याचं फार अवघड झालं पहा तुम्ही म्हणसाल कस काय कारण नवीन लग्न झालं आणि बायको 5 दिवसाने परत येते म्हणून जे माहेरी गेली ती काय परत येईना सासरवाडीतले लोक याला काही गावात घेईना काही ना तर काट्याच टाकल्या होत्या महाराज दगड मोठे दगड टाकले आत यायला चान्सेस नाही आणि जे जवाई आतमध्ये घेतले जावाई त्या गावाला प्रसादच दिला त्यांनी पाय प्रसादाची वाट कोरोनाने शिकवलं आपल्याला भरपूर काही शिकून गेला कोरोना काही लोक म्हणत असतील नाहक कोरोनाला नाहक लॉकडाऊन झालं पण मी सांगेल लॉकडाऊन झालं ते बरं झालं अहो गाडीला ब्रेक दिले पण माणसाला ब्रेकच नाही ना माणसं थांबायला तयार नाही थांबवलं कोरोनाने काही लोक म्हणत असतील माझ्या मुलाचं मोठं लग्न करायचं होतं काही टेन्शन घेऊ नका सगळं काही जाग्यावर होतं काही मुलांनी तर त्या ठिकाणी तिकडंच गेले लग्न लावले तिकडं 10-15 दिवस राहिले नवरी घेऊन आले तुम्हाला काही टेन्शन नाही कशाचं टेन्शन घ्यायचं काम नाही लॉकडाऊनने आपल्याला शिकवलं की त्या ठिकाणी साठा पाहिजे साठा याचा पण पाहिजे आणि परमार्थाचा पण पाहिजे
स्वतःच्या पायावरती उभा राहायला आपल्याला लॉकडाऊनने शिकवलं. म्हणून परमार्थ जर चांगला असेल महाराज, तुम्ही कोणत्याही संकटातून परत याल. म्हणून तुकोबाराय म्हणतात, चला बाबांनो, अस्थिर झालेलं चित्त आहे, तुम्ही एक काम करा, सदा नाम घोष करू हरी कथा. सदा म्हणजे सतत, सातत्य असावं कोणत्याही गोष्टीमध्ये. सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढ व्रतः. सतत नामचिंतन करावं, नामचिंतनाने सुख मिळत असतं. पण सातत्य आपण परमार्थात ठेवत नाही. सातत्य ठेवतो का? आज कीर्तनाला आलो, ठीक आहे, झालं. उद्या कीर्तनाला आलो, झालो. 2-3 दिवस कीर्तनाला गेलो, घरी गेल्याच्या नंतर कधीतरी त्या देवघरापुढे बसा ना, त्या भगवंताचं नामचिंतन करा ना, सातत्य ठेवा. तुम्ही ज्यावेळेस सातत्य ठेवाल, वाणी पवित्र होईल. आणि अंतकालेच मामेव, त्या वाणीमध्ये जर नामचिंतनाची सवय ठेवली तर अंतकाळी जो काळ आहे, त्या काळामध्ये अपलमत्या त्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन तुमच्या मुखाला येत असतं. हे मुख नामचिंतन करता तुम्ही आम्हाला दिलंय बघा. आवाज येतोय तुम्हाला माझा सगळ्यांना व्यवस्थित? काही हरकत नाही. मुख कशा करता दिलंय? नामचिंतना करता. काही लोक नामचिंतन करत नाही, याचं दुःख नाही. अनंत वाचाळ तया कैसा गोपाळ पावे हरी. विनाकारण बडबड करतात महाराज, विनाकारण. ही वाणी कशा करता दिली? आपण कसं बोललं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, कुठं बसलं पाहिजे, हे याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. ही वाणी कशा करताय? काही काही माणसं खाल्लं की झोपायचं, उठलं की काय पाप पुण्य जाणती. उत्तम मध्यम भोग भोगिती. मानवी देहाला आलात, मानवासारखं जीवन जगलं पाहिजे. बघा, एक आजीबाई रोज एका बसमध्ये बसून तालुक्याच्या ठिकाणी जायची. बसमध्ये बसली की कंडक्टर तिकीट काढायला आला की आल्याबरोबर त्याला काजू बदाम खायला द्यायची. कोण? आजीबाई. वा वा, रेंजमध्ये तुम्ही. आणि काजू बदाम खायला द्यायची. काही दिवसाने त्या कंडक्टरने विचारलं, का आजीबाई, अर्थार्थी तुमचा आणि माझा काही संबंध नाही, तुम्ही माझे नातेवाईक नाही, मी तुमचा नातेवाईक नाही, आपण एका गावातील नाही, तुम्ही रोज आले की मला काजू बदाम खायला देतात, नेमकं कशासाठी आणि का बरं? आजीबाई म्हटली, घरापासून मी जेव्हा बसपर्यंत येते तर माझ्या मुखात काही दात, मला काही दात नाही, म्हणून हे जे काजू बदाम आहे ते घरापासून निघताना मी तोंडात टाकते आणि बसपर्यंत येईपर्यंत चगळत चगळत येते. आणि इथं आल्याच्या नंतर ते फेकून कसे द्यावेत म्हणून मी तुम्हाला देते. काय खाल्लं पाहिजे फार महत्वाचं आहे. जीवन कसं जगलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, अरे बाबांनो, जीवनामध्ये बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे, करावा विठ्ठल, जीवे भावे. जीवनामध्ये बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे. ही वाणी नामचिंतना करता दिली. अनुद्वेग करम वाक्यम सत्यम प्रिय हेतम चेत. तैसे साचानी मवाळ मितले परी रसाळ. शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, साज मवाळ बोलावं, अमृतासारखं बोलावं. मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. मुखाने नामचिंतन करावं, हे मुख त्या करता दिले. काही काही माणसं या मुखाचा गैरवापर करतात, अर्थात व्यसनाधीन जातात. फार अवघड गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे का, 6च्या नंतर आम्हाला जास्त वेळ होत का गेला? कारण सगळ्या रेंजच्या बाहेरच्या गाड्या असतात रोडला, फार जपून गाडी चालवावी लागते. एकदा काय झालं, एका 2 व्हीलरवर 2 जण पेताड बसले आणि त्यांचं फार अवघड असतं, ते कोणालाच घाबरत नाही. पुढून एक ट्रक येत होता. ट्रक मागचा म्हणतो, बघ ना, सोबतच दोन्ही सोबतच मोटरसायकल आल्यात. पुढचा म्हणतो, मग काय करायचं? मागचा म्हणतो, दोघं आलेत ना सोबत, मग दोघांच्या मधून घाल. ट्रक होता महाराज, 2 व्हीलर नव्हत्या त्या. जशी मधून गाडी घातली तशी पलीकडून बरोबर चांगले निघाले नाही, निघालेच नाही, चाकाखाली गेले. अशी परिस्थिती आहे. मुखाचा माणसं गैरवापर करतात. तुकोबाराय म्हणतात, चला बाबांनो, या अस्थिर झालेल्या चित्ताला जर स्थिर करायचं असेल तर अभंगाचं प्रथम चरण. सगनाम घोष करू हरी कथा, सगनाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्त समाधान, तेने सदा चित्त समाधान. सगनाम घोष
हरी कथा सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान तेने सदा चित्ता समाधान घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. चित्ताला समाधानता प्राप्त होते. खऱ्या अर्थाने संतांना असंही म्हणता आलं असतं की तेने सदा डोक्या समाधान. आपण कधी कधी म्हणतो बाकीचं काही असू द्या पण डोकं शांत ठेवा. नाही नाही, मन शांत ठेवा. माणसाचं चित्त शांत असलं पाहिजे. तुम्हाला सांगू, परमार्थ हा शरीराने नाही, तो मनाने केला जातो बरं का. नाही तुम्ही आळंदी पंढरीला गेलात काही फरक पडत नाही, चालत नाही गेला, मनाने जा. काही काही बादर त्या ठिकाणी शरीराने जातात पण मनाने घरीच राहतात. तिथं गेल्याच्या नंतर इकडचं चिंतन, इकडं काय चाललं असेल, इकडं काय चाललं असेल, काही गरज नाही. आम्ही सांगत असते वारीला जाणारे काही सगळेच भक्तगण असतात असं नाही. त्यामध्ये हौसे नवसे आणि फार बेकार महाराज गवशे. हौसे चांगले आहेत, नवसे त्याच्यापेक्षा चांगले. पण जे गवशे आहेत ना, काही काही गवशे असे आहेत की सासवडच्या घाटापर्यंत चालत जातात. तिथं एकदा बिस्किटाने पोतं भरलं की चालले परत, आले परत. त्यांचं काम तिथपर्यंत. एक जण गेला ना वारीला बर का बा, गेला वारीला एक जण. आणि वारीला गेल्याच्या नंतर आता हे 10-15 दिवस महाराज खाण्यातच घातले, खाण्यात आणि त्या ट्रक मध्ये झोपण्यात. तिथं गेल्याच्या नंतर गेला चंद्रभागेमध्ये स्नान करायला. 10-15 दिवस काही बापू महाराज आंघोळच केली नाही त्या बादराने. हे भन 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 माशा अंगावरती. आंघोळीला गेला ना, आंघोळ झाली, स्नान झालं. झाल्याबरोबर जसा कपडे घालायला बाहेर आला तर पाहिलं तर समोर एक पेटी दिसली त्याला. काय दिसलं? पेटी. खूप आनंद झाला. चांदीच्या धातूसारखी ती पेटी होती. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. त्यांनी दर्शन सोडून दिलं, सगळं सोडून दिलं, पेटी घेतली. हे डायरेक्ट रेल्वेने बिगर टिकटी घरी. घरी आल्याच्या नंतर महाराज बायकोला आनंद झाला. म्हटले जाऊ द्या त्या यात्रेचं, देवाच्या दर्शनाचं, बरं झालं तुम्ही पेटी घेऊन सरळ घरी आला. कधी कधी काय होतं, फसलं रे फसलं, जसलेला तिला आनंद झाला महाराज. ती म्हणायला लागली पेटी आणली म्हणे पण हिला तर लॉक आहे म्हणे, मग उघडायची कशी? तो म्हटलं काळजी करू नको, मी उद्या बाजाराला जातो आणि चावी बनवून घेऊन येतो. गेला, चावी आणली. दुसऱ्या दिवशी 12 वाजता उघडण्याचा कार्यक्रम. ती पेटी पंढरपूरहून आलेली, एवढी एवढी पेटी. तुम्ही गेले असेल पंढरपूरला तर विचार करा, कल्पना करा. ती पेटी जशी उघडली, उघडल्याच्या नंतर काही त्याच्यामध्ये सोनं नाणं निघालं नाही, त्याच्यामध्ये सलूनचं सामान निघालं. 2 कैच्या, 2 त्या ठिकाणी वस्त्रे. असा कार्यक्रम तो झाला. निष्ठेने परमार्थ असावा, चित्ताने परमार्थ करावा. तुम्ही कितीही मोठा परमार्थ करा, माऊली ज्ञानोबा म्हणतात चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. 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 त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भ्रमे चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. माऊली ज्ञानोबा आहे हरिपाठामध्ये सांगत असतात बघा, तुम्ही त्रिवेणी संगमाला जा, अर्थात नाना तीर्थ भ्रमण करा, तुमचं चित्त जागेवर नसेल तरी ते व्यर्थ. म्हणून मनाने परमार्थ करावा. पण मनाने परमार्थ करणे एवढी सोपी गोष्ट नाही. चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुर्यू सुदुष्करम. अरे हे कृष्णा, अर्जुन म्हणतायत, तू मला जी श्रीमद भगवद्गीता सांगतोय ती मला ऐकायला येते पण मला समजत नाहीये. तू म्हणतोय की हे द्रोणाचार्य तुझे शत्रू आहेत, पण हे भगवंता हे मला शत्रू दिसत नाहीत, हे माझे गुरुवर्य आहेत. तू म्हणतोय की हे कौरव तुझे शत्रू आहेत, देवा मला ते शत्रू दिसत नाही, ते माझे चुलत भाऊ आहेत. कारण माझं मन मला साथ देत नाही. चंचलम ही मन कृष्ण. काय काय करिता म्हणा परिणा ऐके नारायण. काय करू मी या मनाचं
कोणाचा कसा आवर घालू फार अवघड आहे. चरणे शेळ्याचे धावणे वार्याचे जळणे अग्नीचे भलतेचे असो. इतकं मन चंचल आहे. मी सांगत असते बघा, एका बाईने मन किती चंचल आहे. आपल्या माहेरवरून एक बकरी आणली होती, त्याच्याबरोबर एक बोकडही होतं. नवरा रोज टाकून घरी यायचा. घरी आल्याबरोबर त्या बोकडाकडे पाहिलं की तू म्हणायचा, ए गंगे, हे बोकड मला पार्टीसाठी दे. ती गंगे म्हटली, काही झालं तर हे बोकड काय मी तुला पार्टीसाठी देणार, कारण हे काही तुझ्या बापाने दिलेलं आहे, हे माझ्या बापाने दिलेलं आहे. बघा, आपल्या लग्नामध्ये आलेलं फुलपात्र सुद्धा आपण जपून ठेवतो. ते जर का हरवलं तर मग नवऱ्याचा बेतच आहे. तुम्हाला कळतच नाही. मी 2 दिवस गावाला गेले नाही तर गेले, माझ्या बापाने भांडे दिले होते, टाकले ना हरून, असा विषय. तिने सांगितलं, नाही हे बोकड मी तुम्हाला पार्टीसाठी देणार नाही. पण दारुडे मोठे हुशार असतात, युक्तिवादी असतात बरं का नाना. एखाद्या दारुड्याने जर ठरवलं सप्ताह होऊ द्यायचा नाही, तो डिपीत जाऊन असे वायर काढून ठेवतो, कोणाच्या बापाने लाईट आणता येत नाही, अवघड गोष्ट होते. तो हुशार होता. तो म्हटला देत नाही पार्टीसाठी, नेल्याशिवाय राहणार नाही. एक दिवस आलं टाकून, 12:30 वाजता मित्राला घेऊन पाठीवर टाकलं आणि घेऊन गेला. रात्रभर पार्टी केली, रात्रभर. सकाळी सकाळी त्याची उतरल्याच्या नंतर तो घरी आला खवणे महाराज. घरी आल्याच्या नंतर पाहतोय तर तेच बोकड तिथं वट्यावर उभं होतं. त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. तो म्हटला, रात्रीच पार्टी खाल्ली, ही काय चमत्कार झाले, बोकड जिवंतच आहे. त्याने बायकोला आवाज दिला, गंगे, ए गंगे, बाहेर ये, बाहेर ये म्हणतोय ना, बाहेर ये. ती म्हटली, काय म्हणणं, काय म्हणणं? अरे हे बोकड इथं जिवंत कस काय? ती म्हटली, तुमचं जाऊ द्या, अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. रात्री तुम्ही 12:30 वाजता घरी आलात आणि घरी आल्याच्या नंतर आपलं काळं कुत्र पाठीवर टाकून कुठं नेलं? ह्या पठ्ठ्यानी कुत्र्याची पार्टी खाल्ली. असं आहे चंचल मी म्हणू कृष्ण. मरकटस्य सुरापान. माकडापेक्षा माणसाचं मन चंचल आहे बघा, माकडापेक्षा. एक डोंबारी शेजारच्या गावामध्ये खेळ करण्याकरता गेला. खेळ करून झाला, पण योगायोगाने एवढा पाऊस आला की त्याला पलीकडच्या गावामध्ये जायचं होतं. पण दोन्ही गावाच्या मध्ये एक नदी होती आणि त्या नदीला पूर आला आणि नदी ओसांडून वाहू लागली. काय करणार? त्याने एक नावाड्याला पाहिलं आणि आवाज दिला, ए नावाड्या, इकडे ये. नावाड्या आला, बोला काय काम आहे? ए नावाड्या, आम्हाला पलीकडच्या तीरावर नेऊन सोडव. नावाडी म्हटलं, आम्हाला म्हणतोय म्हणजे अनेक वचनी शब्द आहे, आम्हाला एकटाच दिसतोय, किती पॅसेंजर आहेत, किती जण आहेत? तो डोंबारी म्हटला, मी आहे, माझ्या बरोबर एक बोकड आहे, दुसरं माकड आहे म्हणला. नावाडी मोठा हुशार असतो. त्रेतायुगामध्ये जेवढी नावाड्याला प्रभू राम श्रीरामाची सेवा घडली तेवढी कुणाला घडली नाही महाराज. नावाडी म्हटला, तुला पलीकड नेऊन सोडायचं इथपर्यंत ठीक आहे, तुझ्या बरोबर एक बोकड एक माकड हेही ठीक आहे, पण मला माकडाचा स्वभाव माहिती आहे. मी माकडाला माझ्या नावेत बसू देणार, कारण हे माकड आहे, याला किती माळ घाला, उड्या मारल्याशिवाय राहत नाही. माळ जरी घातली ते म्हणतं माळीला काही नसते तसं. त्याचे हातपाय बांधावे लागेल. त्या माकडाचे हातपाय बांधले, नावेत टाकलं. ते माकड ते माणसं सर्व असं अर्ध्यामध्ये गेली, अर्ध्या पाण्याच्या मधोमध गेली, दोन्ही धारेच्या मधोमध ते नाव गेली. आणि गेल्याच्या नंतर ते बांधलेलं जरी माकड होतं, त्या माकडाने काय केलं, एक बारीक काडी हातात घेतली, ती बारीक काडी बोकडाच्या नाकात घातली. लगेच बोकड उधळलं. महाराज मला सांगायचे, चंचलम ही मन कृष्ण. माणसाचं मन चंचल आहे, अस्थिर आहे, म्हणून भगवंताच्या नामचिंतनाने त्याला स्थिर करायचंय. तुम्ही आम्ही नामचिंतन करावं यात नवल नाही. त्या गोकुळामधल्या त्या गवळणी द्वापार युगामध्ये भगवंताचा धावा करतात. देवा, तुझ्या विवेगामध्ये, तुझ्या दुःखामध्ये, तू जाण्याने जे दुःख होतं त्यामध्ये आम्हाला राहणं शक्य नाही. देवा, जरा आमच्या जागेवर येऊन पहा ना, आम्ही किती तुझा धावा करतो. माहितीये देवा, एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा यू रो रो कहे. एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा यू रो रो कहे. क्या होते हैं आंसू, क्या दर्द होता है,
क्यों बहती है आंखें, क्या दर्द होता है। एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा यू रो रो कहे। देवा एकदा तरी आमच्या जागेवर येऊन पाहणार आहे। तू किती वेळ लावला आम्हाला, तुझी मुरली वाजली की आम्ही पळत येतो, आम्हाला सासू सासरे काहीच कळत नाही। देवा तेरे मुरलियों ने हाय बेचैन दिल को किया, तेरे मुरलियों ने बेचैन दिल को किया। मैंने तो अपना सब कुछ काना जा तेरे नाम कर दिया, मैंने तो अपना सब कुछ काना जा तेरे नाम कर दिया। तेरे मुरलियों ने बेचैन दिल को किया है। वेळ लावलंच देवा तुझ्या नामचिंतनाचं, तू खऱ्या अर्थाने भगवंताचं नामचिंतन करावं। संसारातली गंगा आहे ती पुढं वाहत असते बघा। आपण मुलासाठी कमाई करून ठेवत असतो, आपण आपल्या मुलावरती प्रेम करतो, त्याच्यासाठी बंगला गाडी घेऊन ठेवतो, पण मुलगा आपल्यासाठी बंगले बांधत नाही, तो त्याच्या मुलासाठी करतो। ही वाती गंगा आहे, पण भगवंतावरती प्रेम करून पहा ना तुम्ही। सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया। सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया। एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी, तीसरा तेरा मुस्कुराना, दिल दीवाना हो गया। एक तो तेरे नैन कजरे, दूसरा काजल लगा, तीसरा नजरे मिलाना, दिल दीवाना हो गया। खऱ्या अर्थाने देवाच्या स्मरणात राहावं, खऱ्या अर्थाने देवाचं नामचिंतन करावं। तुम्हाला माहिती आहे का, ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाचा अंतकाळ होता त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण स्वतः विदुर काकाची आठवण काढत होता। भक्ती तशी असावी महाराज। आजही ती राधिका भजन करते। खऱ्या अर्थाने गोकुळामध्ये गेल्याच्या नंतर भक्ती करत असताना सर्वजण कृष्ण कृष्ण म्हणत नाही तर राधे राधे बोलत असतात। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए। काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरा यार है तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। खऱ्या अर्थाने त्या देवाचं नामचिंतन करावं महाराज। आपण आपल्या घरातला माणूस बाजूला झाल्याच्या नंतर दुःख व्यक्त करतो, खऱ्या अर्थाने दुःख होत असतो भगवंतापासून बाजूला गेल्याच्या नंतर। भगवंत आपल्यापासून दूर राहणं किंवा आपण भगवंतापासून दूर राहणं खऱ्या अर्थाने ते दुःख आहे। आपल्या संसारामध्ये अनेक दुःख येतात, ते खऱ्या अर्थाने दुःख नाहीये। मी सांगू तुम्हाला, ज्यावेळेस द्वापार युगामध्ये कुंती मातेचं आणि भगवान श्रीकृष्णाचा संवाद आहे, भाषण आहे, त्यावेळेस कुंती माता श्रीकृष्णाला बोलू लागली, देवा मला माहिती आहेस तू सगळ्यांना म्हणतो की मी तुमचा नातेवाईक आहे, पण मला माहिती आहे देवा तू मधुसूदन आहे, केशव आहे, तू माझा भगवंत आहे, तू द्वारकाधीश आहे, तू या जगाचा पालक आणि मालक आहे, करताय करविताय तू आहे देवा, सर्व काही करविता तू आहे, करणारा तू आहे देवा, मला माहिती आहे। ज्यावेळेस कुंती माता असं बोलू लागली त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आत्या मी काय देव वगैरे नाही, मी तुझा भाचा आहे, ऐका मी तुझा भाचा आहे, मी देव नाही, पण तू म्हणते मी देव आहे तर ठीक आहे मी देव आहे, पण या जगतामध्ये असा एकही माणूस नाही की देवाकडे आल्याच्या नंतर काही मागत नाही।
मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर बाकीचं काही नाही मागितलं तरी माणसं एवढं तरी म्हणतात की देवा मला सुखी ठेव. खऱ्या अर्थाने हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला, पण बाकी गाडी द्या, सर्व काही द्या, सुखी ठेव म्हणजे सुखाचे साधनं मला देवा असं म्हणत असतो आपण. पण माझी एक इच्छा आहे आत्या, तू देव आहे मला म्हणते, मग तू काहीतरी मला माग. त्यावेळेस कुंती मातेने जे मागितलं तर ते आपल्या हृदयामध्ये कोरून ठेवण्यासारखं आहे. कुंती माता असा पदर पुढं केला आणि म्हटली, देवा तुला जर माझ्यासाठी काही द्यायचंच असेल तर भरभरून या झोळीमध्ये दुःख दे देवा, दुःख दे. देव म्हटलं काय येडी आहेस का, तुझा जन्म झाला आणि कुंती भोज राजाने तुला दत्तक घेतलं. खऱ्या अर्थाने आई वडिलांविना राहणं किती अवघड आहे हे मला माहिती आहे. दुसरी गोष्ट, ज्या राजाबरोबर तुझं लग्न झालं तो पंगू रोगाने ग्रथित पंडू राजा, किती दुःख भोगलं तू. त्यानंतर या लेकराचा सांभाळ करते, 5 लेकरांचा, ज्यांच्यावरती 100 कौरव टपून आहेत. किती दुःख आहे तुझ्या जीवनामध्ये. त्यावेळेस कुंती माता म्हटली, देवा माझ्या जीवनामधले दुःख संपत गेले नाही आणि तुझं नामचिंतनही संपलं नाही. खऱ्या अर्थाने ज्या वेळेस माझ्या जीवनामध्ये दुःख आलं त्यावेळेस मी तुझं चिंतन केलं देवा. म्हणून माझ्या दुःखामध्ये मी एकटी नव्हते तर तूही माझ्या बरोबर होता. मग हे खऱ्या अर्थाने दुःख नाही देवा. ज्या दुःखामध्ये तू आहेस देवा ते खऱ्या अर्थाने सुख आहे, आणि ज्या सुखामध्ये तू नाहीस आहेस ते खऱ्या अर्थाने दुःख आहे. भरपूर सुख असतं, संपत्ती असते, पण भगवंताचा लवलेश नसतो. खऱ्या अर्थाने दुःख आहे महाराज. म्हणून जीवनामध्ये परमार्थामध्ये जे सुख आहे इतर कोणत्याही गोष्टीमध्ये नाही. फक्त घेणारा शहाणा पाहिजे. हा, नाही तर येडीला सासरही सारखं आणि येडी कधी सासरी जाताना रडत नाही, माहेरी येताना असं. जी टॉकीजला माझा फार विनोद गाजला होता बांधू. एका येडीचं नवीन लग्न झालं आणि ती येडी सारखी सासूबाईला सासूबाई सासूबाई म्हणायची. सासूबाई म्हटली, मला रोजच सासूबाई म्हणण्यापेक्षा तू मला आईच म्हणत जाय. सासरा म्हटला, तिला जर तू आई म्हणत असेल तर मलाही बाबा म्हणायचं. एक दिवस या येडीचा नवरा घरी आला कामावरून. ती म्हटली, आई बाबा बघा ना दादा घरी आलाय म्हणे. म्हणजे दुःख होण्याला सुद्धा माणूस ज्ञानी पाहिजे. हा, नाही तर काहींचं जीवन असं आहे महाराज, मूर्खस्य गात्रानी वर्धंती किंतुम तेषाम ज्ञानम न वर्धंती. काही माणसं दिसायला माणसासारखे असतात पण ज्ञानम न वर्धंती. त्यांचं वय वाढतं, तब्येत वाढते, सर्व वाढतं, पण ज्ञान वाढत. आणि असे किती मूर्ख एकत्र आल्याच्या नंतर चांगले कामं होणार आहेत नाही. त्यांचे काम म्हणजे काही सांगण्यासारखे आहेत का. 2 येडे एकत्र आले, एक येडं म्हशीवर बसून हायवे रोडने चाललं होतं. येडं त्यांची काही गॅरंटी नाही. हायवे रोडने म्हशीवर बसून चाललं. दुसरं येडं म्हटलं, ए येड्या खाली उतर. म्हशीवरचं येडं म्हटलं, मी नाही उतरणार. खालचं येडं म्हटलं, का बरं. म्हटले, का माझी म्हैस आहे, मी नाही उतरणार खाली. खालचं येडं म्हटलं, नाही ना तू खाली उतरणार तर पुढं चौकात गेल्याच्या नंतर तुला पोलीस पकडतील. म्हशीवरचं येडं म्हटलं, कस काय पकडतील. म्हणे तू कुठं हेल्मेट घातलंय म्हणे. म्हशीवर तू कुठं हेल्मेट घातलंय. म्हशीवरचं येडं शहाणं होतं. ते म्हटलं, हेल्मेट घालायला ही काय 2 व्हीलर आहे का म्हैस. 4 व्हीलर आहे महाराज, 4 पाय आहे तिला. हा, त्याला 4Gची रेंज पाहिजे, नाही तर कधी कधी काही माणसं घरी जाऊन असतात. हो, मोबाईल चांगला पाहिजे, अँड्रॉइड पाहिजे, चांगले सिम कार्ड रेंजमध्ये पाहिजे. अलीकडच्या पोरांचं पहा तुम्ही, 7वीमध्ये आणि 8वीमध्ये मोबाईल आले. हां, बापाला वाटलं ऑनलाईन अभ्यास चालू आहे. नाही, ते शेअर चॅटवरती काही पाहतात महाराज. दिवस अभ्यास चालू असतं कुठं, बापाला काहीच माहीत नाही. आता या लॉकडाऊनमध्ये तर काही मुलांनी त्या फेसबुकवर, व्हॉट्सअपवरती आणि इंस्टाग्रामवरती लग्न जमवलेत महाराज. फार अवघड झालं. इंस्टाग्राममध्ये जायचं आणि फोटो क्लिअर करून ठेवायचा, बरोबर नंबर येतो. एक जणाने घेतलं नाही का मुलीचा नंबर आणि व्हॉट्सअपला रात्र बोलायचा. फोनवरती नाही बरं का, व्हॉट्सअपला बोलायचं, चॅटिंग करायचा. खूप दिवस दोघांच्याही आई वडिलांनी ते पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर जवळच गाव होतं, दोघांचंही लग्न करून टाकलं. लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा पहिल्या रात्री हे दोघं जण एकत्र बसले त्यावेळेस आता फर्स्ट इम्प्रेशन नवरदेवाचं. पूर्वी कसं मुली घाबरायच्या बोलायला, बरोबर आहे ना. मुली घाबरायच्या, आता मुली घाबरत नाही, मुलं घाबरतात. काय बोलावं. हे राहिलं आणि तिला विचारू लागलं, का ग राणी तुला काय आवडतं, कुठं जायला आवडतं. ती राहिली म्हटली, मला ना आपण ना उद्या दमवतात मिलत पिलायला जाऊ म्हटली. आता
तेव्हा याला कळालं की हे बोबडा माल आहे म्हणून, तिला नीट बोलता येत नाही. हे मोबाईलचा प्रॉब्लेम आहे महाराज. मोबाईलमुळं फार अवघड झालं. माणसं असे नीट चालत आहेत, मागं पाहत नाही, पुढं पाहत नाही, एखादा येऊन धडकून जातो. मोबाईलचं तो फार अवघड. ज्याला माहीत नाही त्याने शिकण्यात 2 वर्ष घातले, त्या शिकण्यामध्ये त्याला तर काहीच कळत नाही. घरचे माणसं बोलतात आणि ते आपलं त्याच्यावरती खालीवर खालीवर. मोबाईल चांगला आहे. आज मोबाईलमुळंच मी आमच्या भेटीला या ठिकाणी हा आनंद आपण घेतोय. हा मोबाईल चांगला आहे, पण त्या चांगल्याचाही सुद्धा चांगला आनंद घ्या. नाही तर कधी कधी काय होतं, एखाद्या फंक्शनमध्ये गेलं तर त्याच्यातून बाहेर येता येता माणसाला दिवस लागतो. बरोबर आहे ना. एक जण असंच बाहेर देशाला गेलं. आता संडास बाथरूम आलेत 12,000 रुपये, पण काही ते 12,000 रुपये वाटी लावले, हे बाहेरच जातात. फार अवघड आहे काहींचं. हां, बाहेर दिसायला गेलं, असं मोबाईल चालवत गेलं, ते टंबरेल घेतलं, काय म्हणतात इकडं त्याला, डबडं घेतलं आणि बाहेर गेलं. बाहेर जाऊन बसलं, त्याचा सर्व कार्यक्रम झाला. बाहेर गेलं, त्याचा कार्यक्रम झाला सर्व. मोबाईलच्या नादामध्ये बरं का खवणे महाराज, मोबाईलच्या नादात बाहेर गेलेलं टंबरेल घेऊन, मोबाईलच्या नादामध्ये तोंड धुवूनच घरी आलं ते. नाही, ज्याला नसेल समजलं त्याने जेवण करून झोपायचं का. लय अवघड खेळ आहे महाराज मोबाईलचा. योग्य वेळेचा योग्य वेळी वापर करत आला पाहिजे बरं का आपल्याला. हां हां, तारुण्यामध्ये चांगला परमार्थ करावा. हां, तुम्ही चांगला परमार्थ करा, तुम्हाला संसार करण्याची गरज नाही. भगवंत तुमचा संसार सांभाळत असतो. मागे पुढे उभा राही सांभाळीत. हां, तो सांभाळतो. आणि दुसरी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू, जोपर्यंत धनाची आणि मानाची श्रीमंती संपत नाही, लक्ष द्या, जोपर्यंत धनाची आणि मानाची श्रीमंती तुमची संपत नाही, तोपर्यंत तुमच्या विचाराची श्रीमंती वाढत नाही महाराज. जोपर्यंत मी आहे हा शब्द तुमच्या जीवनामध्ये, तोपर्यंत विचार वाढत नाहीत. म्हणून विचाराने मोठे व्हा तुम्ही. कधी कधी योग्य वेळ निघून जाते. काही माणसं आता घरी जाऊन हसणारे, फार अवघड आहे महाराज. आणि 1 तास कीर्तन एक्स्ट्रा करणारे, मला नानाने सांगितले आज वेळ झाल्यामुळं 2-3 तास एक्स्ट्रा करा. बरोबर आहे ना. वेळ फार महत्त्वाची जीवनामध्ये. एकदा वेळ गेली तर परत भेटत नाही, एकदा तारुण्य गेलं तर परत भेटत नाही. म्हणून योग्य वेळी योग्य वेळीचे निर्णय घेतले पाहिजे. फार अवघड होत जातं कधी कधी. बघा, एक जण सासरवाडीला निघाला, नवीन लग्न झालेलं होतं, सासरवाडीला निघाला. आईने सांगितलंय, बघा तुझ्या सासऱ्याला 1 डझन लेकरं आहेत. किती? 1 डझन लेकरं आहेत. तुझी जी पत्नी ही 2 नंबरची. कधी आता हम 2 हमारे 2. पूर्वी तसं नव्हतं, हम 2 हमारे कितीक पण. काही दिवसाने हम 2 हमारा कोई नाही. असं होणारे लेकरं सांभाळणं काय अवघड सोपी गोष्ट आहे का? फार लेकरं अवघड आहेत महाराज. हां, किती पण पहिले पूर्वी किती 1-1 डझन लेकरं असायचे, बायका 2-2, 3-3 असायच्या. पूर्वी लोक विचार करायचे नाही. आता फार विचारवंत लोक आहेत, त्यांचं जीवन अवघड आहे, फार आळशी आहेत. हां, पूर्वी तसं नसायचं, किती पण असायचे. एकदा एक बाई बसमध्ये चढू लागली, बसमध्ये चढू लागली. तिच्या खांद्यावर 1, कडेवरती 1, हातात 1, 2-3 पाठीमागे, म्हणजे असे 6 लेकरं घेऊन बसमध्ये. कंडक्टरनी तेवढ्यात आवाज दिला, का हो बाई एवढे लेकरं, अहो निम्मे तरी घरी ठेवायचे ना. ती बाई म्हटली, निम्मे घरी ठेवून निम्मेच आणले म्हणली. हे अर्धेचे, पूर्ण नाही. अशी होती कधी कधी. आणि मग हा सासरवाडीला निघाला. त्याच्या आईने सांगितलं, हे बघ तुझ्या सासऱ्याला 1 डझन लेकरं आहेत. किती आहे? 12 आहेत. हां, तू एक काम कर, सासरवाडीला जातोय ना तर काहीतरी खायला घेऊन जाय त्या लेकरांना. तो म्हटला काय हरकत नाही आई, घेऊन जातो. आणि मग सासरवाडीला गेला. 2-4 दिवस राहिला. राहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याला काही आठवण राहिली नव्हती खायला न्यायची. घरी आला. आईने विचारलं, करे म्हटला सासरवाडीला जाताना काही खायला नेलं होतंस का? म्हणे आई लक्षातच राहिलं नव्हतं. आता दुसऱ्या वेळेस जाताना मी भरपूर खायला घेऊन जातो दुसऱ्या वेळेस. आणि 1 महिन्यानंतर सासरवाडीवरून याला बातमी आली, सासरा गचकला, याचा सासरा मेला. आणि मग याच्या गावचा टेम्पो भरला महाराज. नातेवाईक गेल्याच्या नंतर आपले लोक जातात. टेम्पो भरला आणि तो टेम्पो याने फाट्यावरती थांबवला. आणि फाट्यावरती थांबून 2 किलो पेढे घेतले. किती? 2 किलो
तिथं गावामध्ये गेल्याच्या नंतर सगळी रडारडी चालू आहेत, सगळे लोक रडतायत, नातेवाईक रडतायत, सगळे काही चांगले होते महाराज कसे गेले, असं झालं तसं झालं, हे सगळे रडतायत. आणि हे गाडीतून उतरलं आणि तेवढ्या त्याचा कार्यक्रम घे पेढे. वेळ महत्वाची आहे ना हो, वेळ समजली पाहिजे. हा, योग्य वेळी नामचिंतन करावं. खऱ्या अर्थाने जोपर्यंत तुमचं मुख चांगलं आहे, जोपर्यंत तुमचं हातपाय चांगले आहेत, जवळ हे सकळ सिद्ध आहे. जोपर्यंत हे चांगले तोपर्यंत परमार्थ करता येतो महाराज.